माझी मेट्रो चालली आहे, ही आहे सगळ्यात मोठी आणि इथे मस्त असं दृश्य आहे. वेलकम टू. मित्रांनो, आम्ही इथे आलेलो आहोत. नमस्कार मित्रांनो, मी वंश तुमचं स्वागत करतो तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच केवी क्रिएशन्समध्ये. तर आजचा हा ब्लॉग कशासाठी असणार ते तुम्हाला कळलंच असेल. आपण बाप्पाची मूर्ती बुक करायला चाललो आहे आज. तर 10 तारखेला गणपती बाप्पा येणार आहेत आपल्या घरी, तर त्याचबद्दल मूर्ती बुक करायला चाललो आहे. आज आहे 5 तारीख म्हणजे शिक्षक दिवस आहे. माझ्या आयुष्यातील सर्व शिक्षकांना मी शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो या व्हिडिओच्या मार्फत. आज आम्ही चीजभवनला चाललो आहे गणपती बुक करायला. दरवर्षी जैताळ्यातच करत होतो, पण चीजभवनला आमचं घर आहे ते आम्ही भाड्याने दिलेले आहे. पण तिथे जे राहत असतात ना, ते गणपतीचं त्यांचा बिझनेस आहे, तर तिथूनच घ्यायचं ठरवलं. मग आम्ही चला तुम्ही पण माझ्यासोबत गणपती बाप्पा बुक करायला चला. तर मित्रांनो, आपण शिवणगाव रोडनी चाललो आहे चीजभवनला. तर चीजभवनला जाण्याचे 2 मार्ग आहेत जैताळ्यावरून. तरी एक शिवणगाव मार्गाने पण जाऊ शकतो आपण, आणि एक ते खामला वगैरे तिकडून आहे. ते खूप लांब आहे, तो जवळ पडते हा. तर आम्ही इकडूनच चाललो आहे. तर शिवणगावला आमची फॅमिली पण राहत असते. कधी आपण शिवणगावचा पण ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करूया, उन्हाळ्यामध्ये वगैरे बनवूया आपण शिवणगावचं. म्हणजे शिवणगाव कसं आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूया मी. मित्रांनो, आम्हाला शिवणगावमध्ये थोडं थांबायला जमलं नाही. संध्याकाळ होत आहे, आम्हाला लवकर परत यायचं आहे तिकडून पण. तर जायच्या वेळेस आम्ही थांबणार आहोत तिथे. आम्ही साऊथ एअरपोर्ट नागपूरच्या मेट्रो स्टेशनपाशी आलेलो आहोत. तुम्हाला दाखवतो मी कसं आहे तर ते मेट्रो स्टेशन. ही माझी आई आहे, ओळख करून द्यायची राहिलेली होती. साईडला माझी ताई बसली आहे, तिला तुम्ही ओळखतातच. रक्षाबंधन ब्लॉगमध्ये दिसली होती ती. तुम्ही रक्षाबंधन ब्लॉग बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. बघा, ही नागपूर माझी मेट्रो चालली आहे आणि सनसेट पण होतं आहे. खूप मस्त असं दृश्य दिसतं आहे इथे. आणि हे आहे नागपूरचं साऊथ एअरपोर्ट मेट्रो स्टेशन. बघू शकतो, तिकडून यायच्या वेळेस दिसेल आपल्याला पूर्ण क्लिअर. मित्रांनो, आम्ही इथे आलेलो आहोत. तर गणपती छोटे छोटे आहेत, तर त्यांचा दुसरा माल येणार आहे काही दिवसात. तर आम्ही दुसऱ्या वेळेस येणार आहोत. तर आता आम्ही बैल बघितले. तर आज उद्या पोळा आहे, तर आज बैल घरीची पूजा करावी लागते. तर आम्ही गणपतीच्या जागेवर आता आज मी बैल घेतात. तुम्ही बघा कसे कसे बैल आहेत. घेऊन झालेले आहेत, आम्ही गाडीमध्ये ठेवले आहे. अजून तुम्हाला रात्री आम्ही काय करतो ते मी तुम्हाला दाखवेल. तर आता आम्ही मित्रांनो आम्ही निघालेलो आहोत. आम्ही नंदी बैल घेतलेले आहेत. गणपती बघितले पण छोटे होते थोडे, आम्हाला थोडे मोठे पाहिजे होते. तर त्यांचा दुसरा माल येणार आहे काही दिवसांमध्ये, तर तेव्हा आम्ही बघणार आहोत. तर हे आम्ही घेतलेले आहेत. आता याची पूजा करणार आहोत आम्ही घरी जाऊन. तर हे असं दिसतंय मित्रांनो, हे रात्री साऊथ एअरपोर्ट मेट्रो स्टेशन. मी इथे शिवणगावमध्ये आलेला आहो. ही माझी ताई आहे सगळ्यात मोठी, आणि ही माझी म्हणजे आता याची लहान बहीण आहे ती. ही आहे माझी बडी मम्मी. कशाची भाजी केली जी? भेंडीची भाजी केली आहे, आवडती भाजी आहे आपली. आता आम्ही चाललोय घरी जैताळ्याला. तर चला तुम्ही पण. तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनसुद्धा दाबा. त्यामुळे काय होईल, जेव्हा पण माझा व्हिडिओ अपलोड होईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. तुम्ही मला इंस्टाग्राम, फेसबुक आणि टेलिग्रामच्या ग्रुपवरसुद्धा जॉईन होऊ शकता. त्याच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये येते. तर मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.